आपण सुरू करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं। नम ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण। सुरू करायच्या अगोदर आपण श्री श्री राधा गोविंदांना दंडवत प्रणाम करून त्यांचे आशीर्वाद घेऊन हे अध्ययन सुरू करूया। त्याचप्रमाणे नामनिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम सुरू केला आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं त्या दोघांनाही माझा सादर प्रणाम। आता आपण काल वाचत होतो, मला वाटतं इथपर्यंत झालं होतं ना, 31 पर्यंत। कोणाला आठवतं? मला हे आठवतं अर्च विग्रहांकडे पाठ माताजी 31 पर्यंत झालं। हा, मग आता वराह पुराणामध्ये आणि 29 गोष्टी त्यांनी सांगितल्या आहेत की जे केल्यामुळे हा सेवा अपराध घडू शकतो। तर त्या कोणत्या आहेत? तर त्या आता आपण वाचूया। कोण वाचतंय? हरे कृष्ण माताजी, मी वाचू? हा, वाचा। ही 32 अपराधांची, हरे कृष्ण, श्रील प्रभुपाद की जय। ही 32 अपराधांची यादी आहे। या व्यतिरिक्त आणखीही अपराधांची मोठी संख्या आहे आणि या अपराधांचा उल्लेख वराह पुराणात आहे। हे सर्व अपराध खालील प्रमाणे आहेत: 1. अंधाऱ्या खोलीत विग्रहांना स्पर्श करणे. 2. अर्च विग्रहांची सेवा करताना नियमांचे काटेकोरपणे पालन करण्यात चुकणे. 3. थोडासा ध्वनी केल्याविना मंदिरामध्ये प्रवेश करणे. 4. कुत्रे किंवा तत्सम निम्न श्रेणीच्या पशूंनी पाहिलेले कोणतेही पदार्थ नैवेद्य म्हणून विग्रहांना अर्पण करणे. 5. पूजा करीत असताना शांतता भंग करणे. 6. पूजा करीत असताना लघुशंका किंवा मलविसर्जनाकरिता जाणे. 7. भगवंतांना एखादे पुष्प अर्पण केल्याविना केवळ अगरबत्ती किंवा धूप अर्पण करणे. भगवंतांना सुगंध रहित फुले अर्पण करणे. 9. आपले दात रोज स्वच्छ करण्यास विसरणे. 10. मैथून केल्यानंतर मंदिरात त्वरित प्रवेश करणे. 11. रजस्वला स्त्रीला स्पर्श करणे. 12. मृतदेहाला स्पर्श केल्यानंतर मंदिरात प्रवेश करणे. 13. लाल, निळी किंवा न धुतलेली वस्त्रे घालून मंदिरात प्रवेश करणे. 14. मृतदेहाचे दर्शन करून त्वरित मंदिरात प्रवेश करणे. 15. मंदिरात अपानवायू सोडणे. 16. मंदिरात कोणावरही क्रोध करणे. 17. स्मशानात जाऊन आल्यानंतर मंदिरात प्रवेश करणे. 18. विग्रहांसमोर ढेकर देणे. याचाच अर्थ असा की मनुष्याने अन्नाचे पूर्ण पचन झाल्याविना मंदिरात प्रवेश करू नये.
19 मंदिरात गांजा पिणे. 20 अफू किंवा अन्य मादक पदार्थांचे सेवन करणे. 21 सर्वांगाला तेल लावून मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश करणे अथवा विग्रहाला स्पर्श करणे. 22 परमेश्वराच्या प्रभुत्वाविषयी शिक्षण देणाऱ्या कोणत्याही वैदिक शास्त्राचा अनादर करणे. 23 कोणत्याही विरोधी शास्त्राचे प्रतिपादन करणे. 24 विग्रहांसमोर पान अथवा सुपारी खाणे. 25 अशुद्ध पात्रात ठेवलेली फुले भगवंतांना अर्पण करणे. 26 नुसत्या फरशीवर बसून विग्रहांची सेवा करणे याऐवजी भक्ताने बसण्याकरिता आसन घ्यावे. 27 स्नान केल्याविना विग्रहांना स्पर्श करणे. 28 कपाळावर 3 रेखांचा तिलक धारण करणे. 29 हात पाय धुतल्याविना मंदिरात प्रवेश करणे. हरे कृष्ण माताजी. वाचू पुढचं अजून. हा वाचा. इतर नियम असे आहेत की अवैष्णवाने शिजविलेला अन्नाचा नैवेद्य भगवंतांना अर्पण केला जाऊ नये. अभक्तासमोर अर्च विग्रहांची पूजा केली जाऊ नये आणि अभक्ताचे दर्शन करीत असताना विग्रहांची सेवा करू नये. भक्तिमय सेवेचा आरंभ गणपतीच्या पूजनाने करावा, कारण गणपती मनुष्याच्या भक्ती मार्गातील सर्व विघ्नांचा नाश करीत असतो. ब्रह्मसंहितेत असे म्हटले आहे की गणपती सदैव भगवान नरसिंह देवांच्या चरणकमळांची पूजा करीत असतो व त्यामुळेच तो सर्व विघ्नांचा नाश करण्यासाठी सर्व भक्तांकरिता अतिशय मंगलदायी झालेला आहे. म्हणून सर्व भक्तांनी गणपतीची पूजा करावी. नखे किंवा बोटांनी दूषित झालेल्या पाण्याने अर्च विग्रहांचा अभिषेक केला जाऊ नये. जर एखाद्या भक्ताला खूप घाम येत असेल तर त्यावेळी त्याने विग्रहांची पूजा करू नये. अशा प्रकारे शास्त्रांमध्ये इतरही अनेक निषेध दिलेले आहेत. उदाहरणार्थ विग्रहांना अर्पण केलेली फुले मनुष्याने ओलांडून जाऊ नये अथवा ती पायदळी तुडवू नये अथवा त्याने भगवंतांच्या नावावर शपथ घेऊ नये. असे हे अनेक सेवा अपराध आहेत व भक्ताने अत्यंत काळजीपूर्वक ते सर्व टाळावेत. पद्मपुराणात हरे असे म्हटले. कृष्ण. हरे हरे कृष्ण कृष्ण. माताजी. बघा आता इकडे आपल्याला कितीतरी गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता इकडे काय सांगितलं, पहिला अंधाऱ्या खोलीत विग्रहांना स्पर्श करणे, म्हणजे आपण अंधाऱ्या खोलीमध्ये विग्रहांना स्पर्श करू नये. तर मग काय होतं, जर अर्च विग्रहांना आपलं लक्ष नसेल तर तो स्पर्श करता करता तो विग्रह खाली पडू शकतो. तर यासाठी आपण खूप काळजी घेतली पाहिजे. तर आता एकदा असं झालं की नरसिंहदेव, मायापूरला एक नरसिंहदेवांचे भक्त राहत होते. तर ते हा भक्त काय करायचा, सकाळी उठल्यानंतर एकदम लाईट वगैरे लावायचा आपल्या जिकडे त्यांनी त्याचा ऑल्टर होता किंवा जिकडे त्याची तो पूजा करायचा तिकडे असं हे लाईट लावायचा. तर नरसिंहदेव हे त्याच्या स्वप्नात आले आणि त्यांनी म्हटलं, तू सकाळी उठल्या उठल्या मोठा दिवा लावू नकोस, मला त्रास होतो. तर बघा इकडे आपल्याला काय जाणवतंय की श्रीकृष्ण सुद्धा आपल्यासारखे व्यक्ती आहेत आणि आता आपण झोपलेले आहोत, रात्र झाली, आता सकाळी आपण उठतोय, पण कोणी पटकन मोठा दिवा लावला की कसा आपल्या डोळ्यांना थोडा त्रास होतो. एकदम अंधारातून प्रकाश जेव्हा आपल्या डोळ्यावर पडतो तेव्हा त्रास होतो. तर त्याचप्रमाणे नरसिंहदेवानी सांगितलं की तू छोटा दिवा लाव किंवा बेड लॅम्प लाव आणि मग काही वेळाने तू दिवा मोठा लाव. म्हणजे आपण जेव्हा अर्च विग्रहांची पूजा करतो तेव्हा आपण त्या अर्च विग्रहांना श्री श्री राधा गोविंदांना आपण एक पर्सनल टच दिला पाहिजे. हा, म्हणजे भलं तुमच्याकडे मूर्ती नसेल, फोटो जरी असेल, ते कालच मी तुम्हाला सांगितलं ना, शिल प्रभुपाद तो जो नोकर होता ज्यांनी फोटो उलटा लावला होता, तर ते म्हणाले ना की कृष्णा इज नॉट डिफरंट फ्रॉम दिस फोटो. तर हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे की पूजा करताना पर्सनल टच हा आपण डेटीजना, अर्च विग्रहांना दिलाच पाहिजे. आणि
जितकं आपण त्यांना एका व्यक्तीसारखं ट्रीट करतो, तितकं जास्त आपली भक्ती पण वाढत वाढत जाते. तर आता जेव्हा आपण मंदिरात जातो, इकडे लिहिलंय थोडासा ध्वनी केल्याविना मंदिरात प्रवेश करणे अपराध आहे. तर आपण दारावर थोडस टकटक करायचं आणि जय श्री कृष्ण म्हणायचं, जय गुरुदेव म्हणायचं, असं म्हणून मग आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करायचा. तर इतके हे डीप गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत इतक्या. बरं, आता इकडे त्यांनी गणपतीचं सांगितलेलं आहे की प्रथम जेव्हा आपण म्हणतो की आपल्या स्पेशली महाराष्ट्रामध्ये तर आहे, पण इतर देशभर सुद्धा आहे, कुठली पूजा आरंभ करण्या अगोदर आपण गणेश पूजा करतो. हा, तर तुम्हाला काय वाटतं की का आपण करतो गणेश पूजा आणि ही योग्य आहे का? सांगा बरं तुम्ही, तुम्हाला काय वाटतं? माताजी विष्णूंनी गणपतीचा आशीर्वाद दिलेला आहे की सर्व देव तुझ्या आधी कुठली पूजा करतात तुझ्या आधी स्तुती करतील म्हणून. हो, असं दिलंय त्यांनी, पण तुम्हाला काय वाटतं की केली पाहिजे का? आपण काय केलं पाहिजे आणि का माताजी केली पाहिजे? माताजी, गणपतीला आपण विघ्नहर्ता म्हणतो. हो त्यामुळे कुठचीही विघ्न येऊ नये, त्याचं नावच विघ्नहर्ता आहे. हो त्यामुळे आपण हो कुठचीही पूजा करायला घेतली असताना ती छान म्हणजे व्यवस्थित शेवटपर्यंत पूर्ण पार पडावी, या दृष्टीने कुठचंही मध्ये विघ्न किंवा काही त्याच्यात संकट येऊ नये हो. आता म्हणून इकडे करावी. हा, बरोबर आहे. आणि कोणाला काही सांगायचं आहे का? माताजी पण त्यांची पूजा नाही केली तरी चालते, कारण कृष्णाची भक्ती केली आपण, पूजा अर्चा केली की त्यात सर्वांचं येऊन जातं. कारण हम्म, कृष्णाला अर्पण केलं म्हणजे सर्व देवांना अर्पण केल्यासारखं असतं. बरोबर आहे. मग म्हणूनच आता ती शंका आली होती की आपण फक्त श्रीकृष्णांनाच मानतो, बाकीच्या देवतांना आपण मानत नाही, तर मग गणपतीची पूजा का करायची असं. बरोबर, मग त्याचं आज तुम्हाला उत्तर मिळणार आहे. आता जेव्हा आपण कुठलंही कार्य, नवीन प्रोजेक्ट असेल की किंवा तुम्ही नवीन घर घेतलं, काही घेतलं, तर पहिल्यांदा आपण गणपतीची पूजा करतो. तर आता जेव्हा तुम्ही असं, इकडे आपल्याला श्रीला प्रभुपादांनी काय सांगितलंय की तुम्ही गणपतीची पूजा करू शकता अथवा तुम्ही तुमच्या गुरुदेवांचं स्मरण करू शकता. आता गुरुदेव हे कोण आहेत? हे एक कृष्णाचे प्रतीक आहेत की कृष्णाने त्यांना आपल्या जीवनात पाठवलेलं आहे योग्य मार्गदर्शन करण्यासाठी. तर ते श्री कृष्णांचे प्रतीक आहेत. आणि श्री कृष्ण, तुम्ही श्रीकृष्णांचं विराट रूप बघितलेलं आहे का, जे आपल्या पुस्तकामध्ये आहे? तर त्याच्यामध्ये श्रीकृष्ण मधोमध आहेत आणि बाजूला इतर देवी देवता आहेत. बघितलंय का तुम्ही हा पिक्चर की नाही बघितलाय? हो, पाहिलं माताजी. बघितलेला आहे ना की श्रीकृष्ण मधोमध आहे आणि बाजूला ब्रह्मदेव, शंकर, गणपती, हा असा पिक्चर आहे. तर जेव्हा तुम्ही श्रीकृष्णाचं प्रतीक म्हणजे गुरुदेव यांचं स्मरण करता, म्हणजे तुम्ही सर्व देवतांचं स्मरण करता. सर्व देवतांचं स्मरण करता म्हणजे यामध्ये गणेश आलेच. आणि श्रील प्रभुपाद काय सांगतात आपल्याला की आपण सुरुवातीला म्हणतो ओम अज्ञानतिमिरांधस्य. तर जेव्हा तुम्ही हा श्लोक म्हणता म्हणजे तुम्ही गणेशाची पूजा करता या मंत्राने. आणि किंवा जेव्हा तुम्ही नरसिंह देवांची पूजा करतात, त्यांची आरती म्हणतात, त्यांचं एखादं स्तोत्र वाचता, तेव्हा तुम्ही श्री गणेशांना सुद्धा प्रसन्न करताय.
हं, तर हे जे त्यांनी सांगितलंय की कुठल्याही कार्यारंभी आपण गणेश पूजा करतो. तर हे कुठे आलेलं आहे? हे आपल्या शास्त्रात दिलेलं आहे आणि आचार्य याचं पालन करतायत. म्हणजे श्री गणेशांना प्रसन्न करायचंय, पण मग ते काय करतात? नरसिंह देवांची पूजा करतात किंवा नरसिंह देवांचं स्तोत्र म्हणतात आणि किंवा गुरुदेवांचं स्मरण करतात. जेव्हा गुरुदेवांचं, मी तुम्हाला सांगितलं, गुरुदेव म्हणजे काय? श्रीकृष्णांचे प्रतीक आहेत किंवा त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत. आणि कृष्ण म्हणजे कोण? कृष्ण म्हणजे त्याच्यामध्ये सर्व देवता समाविष्ट आहेत. म्हणजे त्यात गणपती सुद्धा आले. तर अशा तऱ्हेने आपण हे जे शास्त्रात सांगितलेलं आहे की कुठल्याही कार्यारंभी तुम्ही श्री गणेश पूजन करा. तर हे काय आपण याचं उल्लंघन करत नाही. हा, आणि जे देवी देवता आहेत हे कोण आहेत? श्री कृष्णांचे मोठे भक्त आहेत, ते वैष्णव आहेत आणि श्रीकृष्णांनी स्वतःहून सांगितलंय, वर्शिप ऑफ माय डिवोटीज इज ग्रेटर देन वर्शिपिंग मी. म्हणजे आपण श्रील प्रभुपाद सांगतात, आपण गणेश पूजन करतो, पण त्यामागचा हेतू काय असतो? मला ज्ञान पाहिजे, प्रमोशन पाहिजे, चांगला जॉब पाहिजे, पुत्र पौत्र, आरोग्य, संपत्ती, संतती, लिस्ट एंडलेस आहे. पण आपण यासाठी गणेश पूजन केलं नाही पाहिजे. आपण गणेशाची पूजा का केली पाहिजे? आपण सांगितलं पाहिजे की मी आता कृष्णाकडे चाललो आहे, मी कृष्णाला शरणागती जाणार आहे. तर माझ्या मार्गामध्ये अनेक प्रलोभने आहेत, मार्गावर अनेक अडथळे आहेत. ही सर्व प्रलोभने, हे सर्व अडथळे तू कृपया करून बाजूला कर किंवा मला शक्ती दे की मी या अडथळ्यांना पार करू शकीन. तर जेव्हा ही जी अशी वर्शिप आहे, प्रभुपाद म्हणतात दिस वर्शिप इज बोनाफाईड, ही चालते. तुम्हाला ही वर्शिप केली तर चालते, पण नुसतं आपण जे काय करतो की कुठल्याही कार्यारंभी आपण जेव्हा गणेश पूजन करतो तेव्हा आपल्या मनात काय असतं की हे कार्य माझा सक्सेसफुल होऊ दे किंवा हे कार्य व्यवस्थित पार पडू दे, यासाठी असतं. यात भक्ती नसते काही. हा, तर हे जे असं अशी इच्छा मनात ठेवून जी आपण पूजा करतो, ते श्रीला प्रभुपाद म्हणतात की स्ट्रिक्टली ही दिस इज नॉट अलाउड. मग त्यासाठी तुम्हाला थोडस मी सांगणार आहे की गणेश कोण आहेत. आता आपल्याला, मला वाटतं सर्वांना ती जी गोष्ट आहे की शंकर आणि पार्वतीने आपल्या उटीपासून एक सुंदर मुलगा तयार केला. हीच गोष्ट तुम्हाला सर्वांना माहिती आहे ना, की यापेक्षा वेगळं काही माहिती आहे? हीच माहिती आहे माताजी. बरं. तर मी आता तुम्हाला गोष्ट सांगते, पण मी ती खूप कन्साइज सांगते, कारण ती मोठी सांगितली ना तर त्याला पूर्ण एक क्लास जाईल. तर आता पार्वती म्हणजे साक्षात दुर्गा, ही कोण आहे? ही कृष्णाची बहिरंगा शक्ती आहे. हे तर तुम्हाला माहिती आहे का सर्वांना? महामाया माहिती आहे ना सर्वांना ही गोष्ट? हो माताजी. माहिती आहे की पार्वती ही कृष्णाची एक शक्ती आहे. आणि शंकर हे कोण आहेत? की शंकर हे श्री कृष्णांचे एक गुण अवतार आहेत. हे पण माहिती आहे तुम्हाला सर्वांना? हो माताजी. माहिती आहे ना? तर हे आहे, जर आपण म्हटलं कृष्णाची तुलना दुधाबरोबर केली तर शंकर हे कोण आहेत? दही आहेत. तर आता जेव्हा
पार्वती ही स्वतः श्रीकृष्णांची शक्ती आहे आणि हे शंकर सुद्धा आपण म्हणूया कृष्णांचाच एक विस्तार आहे. तर पार्वती आणि शिव यांचा पुत्र साधारण असू शकेल का? नाही. तर एकदा नारद मुनींनी नरनारायणांना प्रश्न विचारला की गणेशाचा जन्म कसा झाला. तर तेव्हा त्यांनी जे काय उत्तर दिलं ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये, ते आता मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आणि त्यांनी हाही प्रश्न विचारला की गणेशांना हत्तीचं मुख कसं मिळालं. तर मग ही गोष्ट सांगताना त्यांनी नरनारायण ऋषींनी ती गोष्ट अगदी पहिल्यापासून सांगितली. जो पहिला भाग आहे की सतीचा जो आहे, जी ती यज्ञामध्ये आपलं शरीराचा त्याग करते, ती गोष्ट मी सांगत नाही कारण ती तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मग पुढचा जो जन्म पार्वती सतीचा असतो तो पार्वती म्हणून ती हिमालय आणि मेनका यांची ती पुत्री असते आणि ती खूप तप करते आणि तिचं लग्न शंकरा बरोबर होतं. आणि मग पार्वती आणि शिव हे लग्नानंतर रममाण असतात. जवळजवळ 1000 दिव्य युग जातात. आणि 1000 दिव्य युग झाल्यानंतर देवतांना हे सगळं बघून आनंद होत नाही, ते गोंधळून जातात. कारण शिव कसे असतात, ते नेहमी देवतांना मदत करतात. कुठलंही संकट आलं तर ते देवतांना त्याच्यातून योग्य मार्ग दाखवतात. म्हणून हे सगळे देवता ब्रह्मदेवांकडे गेले आणि त्यांना सांगितलं की त्यांचं लग्न झालंय, पण ते आता अजूनही म्हणजे आम्ही त्यांना जरी काही विचारलं तर उत्तर देत नाही. ते त्यांच्या पत्नी बरोबर अगदी रममाण आहेत. मग असं झाल्यानंतर ब्रह्मांना पण काळजी वाटली, म्हणून ते विष्णूंकडे गेले. तर विष्णू म्हणाले, तुम्ही काळजी करू नका, पण तुम्ही एक खबरदारी बाळगा की शंकरांचं बीज हे पार्वतीच्या गर्भात गेलं नाही पाहिजे. नाहीतर इतका शक्तिशाली शक्तिशाली जीवात्म्याचा जन्म होईल की तो हे ब्रह्मांड सहज उद्ध्वस्त करू शकेल. मग असं म्हटल्यानंतर या सर्व देवतांना काळजी वाटली आणि ते लगेच कैलाश पर्वतावर गेले. त्या कैलाश पर्वतावर शिव आणि पार्वती हे एका गुहेमध्ये होते. आणि मग तेव्हा इंद्र पहिल्यांदा जाऊन त्यांनी म्हटलं की शिवजी, तुम्ही काय करताय, आम्हाला तुमच्याशी बोलायचंय, तुम्ही लवकर बाहेर या. मग त्याच्यानंतर चंद्र म्हणाले, शिवजी तुम्ही काय करताय, आम्ही तुम्हाला भेटायला आलोय. वायू तेच म्हणाले, शिवजी तुम्ही काय करता, आम्हाला तुमच्याकडे बोलायचंय. असे अग्नी आणि सगळे देवता एका पाठोपाठ एक गेले. आता शिवजी हे खूप क्रोधित झाले की हे सगळे देवता आत्ताच मी जरा आराम करताना इकडे माझ्याकडे कशाला बोलायला आले. आणि ते बाहेर रागारागात आले आणि रागारागात आले. त्याच्यामुळे ते जे पार्वती बरोबर बोलत होते आनंदाने प्रेमाने, ते जे कनेक्शन होतं ते ब्रेक झालं. आणि मग त्याच्यानंतर पार्वतीला सुद्धा राग आला आणि पार्वती पण बाहेर येऊन त्या देवांना शाप देणार होत्या. पण शंकरांनी सांगितलं
हरे कृष्ण माताजी, तुम्ही म्यूट झालात. मला होस्ट केलं त्यांनी. आता सॉरी, जरा इंटरनेट कनेक्शन अनस्टेबल होतं. बरं, आता सुषमा माताजी मला करता का होस्ट? हा, केलंय ना. आता मी शेअर करते. हो, होस्ट केलं माताजी. हो, आता मी काय करते, माझा व्हिडिओ जरा ऑफच ठेवते. हा, म्हणजे परत ते असं होणार नाही. चालेल. तर मी आता कुठपर्यंत सांगत होते तुम्हाला? कुठपर्यंत ऐकू आलं तुम्हाला? पार्वतींना पण राग आला. अच्छा, ठीक आहे. पार्वतींना पण राग आला आणि मग त्यांना शांत करायला, तो क्रोध शांत करायला शंकराने त्यांना विचारलं की तुम्हाला काय पाहिजे? तेव्हा पार्वतीने लगेच सांगितलं की मला एक पुत्र हवाय. तेव्हा शंकराने सांगितलं, ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका. तर आपल्याला जर पुत्र हवा असेल तर तुम्ही पुंसावन व्रत करा. असं त्यांनी पार्वतीला सांगितलं. आणि मग ते सांगितल्याप्रमाणे पुंसावन व्रत ही विष्णूची आराधना आहे, ज्यांनी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि त्या व्रताचा कालावधी 1 वर्ष आहे. तर ते सांगितल्याप्रमाणे पार्वतीने तो व्रत केला आणि श्री कृष्णांचा नामजप केला. आणि शंकराने सांगितलं की हे तू सगळं केल्यानंतर, नामजप, पुंसावन व्रत केल्यानंतर आणि कुठलंही व्रत जेव्हा आपण करतो तेव्हा दानाशिवाय ते पूर्ण ते अपूर्ण असतं. तर दान पण करायला हवा. तर अशा तऱ्हेने तू हे सगळं जे व्रत आहे हे 1 वर्ष कर. आणि नामजप तर अतिशय महत्वाचा आहे. मग हे सांगितल्यावर पार्वतीने त्याला होकार दिला आणि मग ते गंगेच्या किनाऱ्यावर आले. आता तुम्हाला माहितीये का की आपल्याला 18व्या अध्यायामध्ये 5 कारणं सांगितलंय. कुठलंही कार्य सिद्धीस नेण्यासाठी 5 कारणं आहेत. ती 5 कारणं कोण सांगू शकेल? सांगा बरं मला. आता हे तुम्हाला पाठ पाहिजे. हरे कृष्ण माताजी. हा, बोला. कर्ता, कर्म, अधिष्ठान, दैव आणि 5वं 4च लक्षात आली आहेत. आता नेमकं एक आहे, अजून एक 5 कार्यांमधनं भगवंतांचे आपण संबंध. हरे कृष्ण. मी करू का प्रयत्न माताजी? 5वं इंद्रियांच्या क्रिया. हा. बरोबर. परत एकदा सांगा आता मला. पहिलं बघा, स्थान. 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 दुसरं म्हणजे कर्ता. कर्ता. मग इंद्रिये, इंद्रिय. आपले प्रयत्न. हम्म. आणि शेवटी म्हणजे परमात्म्याचं सँक्शन हे दैव. आहे. तर ही 5 कारणं आहेत.
म्हणून शंकरांनी स्थान कुठलं निवडलं? गंगा. तर शिव आणि पार्वती हे गंगा किनारी आले आणि तिकडे हे व्रत पार्वतीने केलं, पुंसावन व्रत. आणि इकडे इतर देवी देवता सुद्धा त्यांना मदतीला आले. इंद्र हे दान करण्यासाठी, म्हणजे त्याच्यामध्ये मदत करण्यासाठी त्या सेक्शनचा इन्चार्ज इंद्र होता. मग सगळी व्यवस्था बघायला सूर्यदेव आले होते. तर असं प्रत्येक देवतांना एक एक छोटं डिपार्टमेंट दिलं होतं हँडल करायला. आणि हे व्रत एक वर्षाचं पूर्ण झाल्यानंतर शिव पार्वतीनी अगदी मनापासून प्रार्थना केली की आम्हाला एक पुत्र हवाय. आणि त्याप्रमाणे आता याच्या सुद्धा आणि एक दोन गोष्टी आहेत, पण ते आता पूर्ण सांगायला वेळ नाहीये मला. तर श्री कृष्णाने आणि पार्वतीला श्री कृष्णासारखाच पुत्र हवा होता. तर ती जी इच्छा आहे पार्वतीची, ते श्रीकृष्णाने तिला वर दिला आणि त्यांनी सांगितलं की माझा एक शक्तिशाली अंश तुझा पुत्र म्हणून जन्म घेईल. आणि मग असं झालं की एक दिवस शंकर आणि पार्वती बसले होते आणि रात्र झाली होती. त्यावेळेला काय झालं की एक ब्राह्मण आला तिकडे. आणि तो जो ब्राह्मण आहे तो म्हणाला की मला खूप भूक लागलेली आहे, मला आणि खूप तहान पण लागलेली आहे. आणि तो लगेच शंकर आणि पार्वती बाहेर आले आणि त्यांनी बघितलं की एक अगदी गरीब ब्राह्मण आहे, त्याच्या अंगावर धड कपडे सुद्धा नाहीये आणि तो खूप भुकेला आहे. तर मग ब्राह्मण म्हणाले, महादेव तुम्ही दयासागर आहात, पण तुम्ही माझ्याकडे बघा ना, मी किती भुकेला आहे, मला किती तहान लागली आहे, तुम्ही माझं रक्षण करा. हे पार्वती, तुम्ही माझं रक्षण करा, तुम्ही स्वतः अन्नपूर्णा आहात. तर असं म्हटल्यानंतर आणि एक ब्राह्मण बघून शिव आणि पार्वतीनी दोघांनी त्या ब्राह्मणाला प्रणाम केला. आता बघा किती श्री कृष्णांचं दर्शन एक वेळ आपल्याला मिळू शकेल, परंतु श्री कृष्णांच्या शुद्ध भक्तांचं दर्शन होणं अतिशय दुर्लभ आहे. तर आता शंकर म्हणाले की मी तुला मदत कशी करू, काय हवंय माझ्याकडून? मग ब्राह्मण म्हणाला की मी ऐकलं की तुम्ही आत्ताच गंगेकिनारी पुंसावन व्रत केलं आणि तुम्ही तिकडे खूप मोठं अन्नदान केलं आणि तुम्ही जे अन्नदान केलं त्यात अनेक पदार्थ होते, तर मला त्या सगळ्या पदार्थांची चव घ्यायची आहे. तर आणि मी तुमच्या मुलासारखा आहे आणि तुम्ही मला भोजन द्या म्हणून. तर वेदांमध्ये सांगितलेले आहे की 5 तऱ्हेची जी मुलं असतात, ज्याप्रमाणे 7 तऱ्हेच्या माता असतात, तुम्हाला माहिती आहे ना 7 तऱ्हेच्या ज्या माता आहेत त्याचप्रमाणे 5 तऱ्हेची मुलं असू शकतात. कोण? म्हणजे जो नोकर आपल्या घरी काम करतो तो, जो शिष्य असतो तो, जो एखादं मूल आपण अडॉप्ट केलं तर ते, आणि एक जो स्वतःचा आपला मुलगा असतो तो. आता मला 5वं पटकन आठवत नाहीये काय आहे ते, आठवलं की मी तुम्हाला सांगेन. तर तो ब्राह्मण पार्वतीला म्हणाला की माता, आम्हाला खूप भूक लागलेली आहे, मला जेवण द्या आणि मला एक आशीर्वाद द्या की मी खूप मोठा हरिभक्त होईल. तर पार्वतीला खूप आनंद होतो आणि पार्वती त्या ब्राह्मणाला भोजन देते आणि तो खूप
तो खातो, पाणी पितो आणि त्याला खूप आनंद होतो आणि तो त्यांना आशीर्वाद देतो की प्रत्येक कल्पामध्ये कृष्ण तुमचा मुलगा म्हणून जन्म घेईल आणि त्याचं नाव गणेश असेल आणि या कल्पात सुद्धा लवकरच तो तुमचा पुत्र म्हणून जन्म घेईल आणि असं म्हणून तो ब्राह्मण अंतर्धान पावला. आता हा ब्राह्मण कोण होता? म्हणजे हे स्वतः कृष्ण होते आणि पार्वतीनी सगळीकडे बघितलं, बाहेर जाऊन बघितलं, सगळीकडे शोधलं, पण हा ब्राह्मण कुठे दिसेनासा झाला आणि मग ती आतमध्ये गेली तर तो ब्राह्मण जिकडे बसला होता तिकडे तिला एक सुंदर पुत्र दिसला आणि शंकराला सुद्धा तो पुत्र दिसला. तर मग पार्वती त्या पुत्राला उचलते आणि तिला ते समजतं की बाबा की हा आता माझा पुत्र आहे. मग सगळे जे देवता आहेत त्यांना सुद्धा आनंद होतो आणि ते सगळ्यांना समजल्यावर सगळे लहान मुलाचा जन्म झालाय म्हणून शिव पार्वतींना भेटायला येतात. सगळे देवता येतात. तर त्यामध्ये शनिदेव सुद्धा येतो आणि तो गेटकडे उभा असतो. तर तिकडचा जो सिक्युरिटी गार्ड असतो तो सांगतो शनिदेवाला आत जा. मग तो आत जातो आणि लांबूनच जरासा तो बघतो पण त्याला तो मुलगा नीट दिसत नाही. मग पार्वतीला असं दिसतं तिच्या आजूबाजूला तिच्या अनेक सख्या असतात. तर पार्वतीला दिसतं की शनिदेव आलेले आहेत पण ते आपल्या बाळाला बघत नाहीये. मग पार्वती शनिदेवांना सांगते की तुम्ही इतके लांब का उभे आहात आणि तुमचं डोकं का खाली आहे? तुम्ही माझ्या मुलाकडे का बघत नाहीये? तर शनी तिला सांगतात की मी श्रीकृष्णांचा खूप खूप मोठा भक्त होतो, म्हणजे भक्त आहे आणि मी त्याचं सतत ध्यान करत असे, त्याच्या नामांचा जप करत असे आणि त्याची स्तुती सदैव गात असे. आणि जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा पण माझं मन इतकं भक्तिमय होतं की आणि मला कुठली भौतिक इच्छा नव्हती. तर एक दिवस माझी बायको माझ्या समोर आली. खूप सुंदर शृंगार केला होता तिने, पण मी तिच्याकडे बघितलंच नाही आणि मी कृष्ण ध्यानामध्ये लीन होतो. तर असं झाल्यामुळे ही माझी बायको माझ्यावर इतकी चिडली आणि चिडून तिने शाप दिला की की आतापासून तुझी दृष्टी ज्याच्यावर पडेल त्या माणसाचा सर्वनाश होईल. म्हणून पार्वती मी तुझ्या मुलाचं दर्शन घेणार नाही. पण पार्वतीने खूप आग्रह केला की नाही नाही तुम्ही या आणि तुम्ही माझ्या मुलाकडे बघा. आता पार्वतीने स्वतःहून सांगितल्यावर त्यांना नाकारणं अवघड गेलं म्हणून ते पुढे गेले आणि त्यांनी त्यांची दृष्टी जशी गणेशावर पडली तसंच त्यांचा जो हे आहे धडापासून त्यांचं मस्तक जे आहे ते वेगळं झालं आणि मग त्याच्यानंतर ते जी गोष्ट आहे की हत्तीचा जे मस्तक आहे ते या मुलाच्या धडावर लावलं. तर अशा मी तुम्हाला खूप अगदी 1-10 मिनिटात अशी ती सांगितली, पण सांगायचं तुम्हाला हे काय आहे हेतू की श्री गणेश हे कृष्णाचे एक शक्तिशाली अंश आहेत आणि ते कुठे असतात? काही काही ठिकाणी असं म्हटलंय की ते रोज नरसिंह देवाच्या लोकावर जातात. ते नरसिंह देवाची आराधना करतात. काही काही ठिकाणी असं म्हटलंय की ते नरसिंह देवाच्याच लोकात राहतात. तर इतके हे शक्तिशाली अंश आहे म्हणजे असंही म्हणता येईल की ते श्री कृष्णाने आपली बरीच शक्ती या
गणेशामध्ये घातली, म्हणून असंही म्हणता येईल की ते श्रीकृष्णांचे एक शक्त्यावेश अवतार आहेत. तर असं जेव्हा हे जाणून आता आपण गणेशाकडे जाणार आहोत, तेव्हा तुम्ही त्यांच्याकडे काय मागाल सांगा बरं मला. भौतिक गोष्ट मागाल की कृष्ण भक्ती मागाल? कृष्ण भक्ती माताजी. हा, तर आता त्यासाठी मी तुम्हाला हे छोटस सांगितलं. बरं, आता पुढे आपण वाचूया. हे पद्मपुराणात आता पुस्तक कोणाकडे आहे का? थोडसे इकडे जरा वाक्य हे झालेली आहे. आता थोडेसेच आपले 2 पॅरेग्राफ्स आहेत, मग झालं. हरे कृष्ण, माझ्याकडे आहे माताजी. बरं, वाचाल तुम्ही? हो हो. पद्मपुराणात तिथून वाचू ना? हा. पद्मपुराणात हरे कृष्ण, पद्मपुराणात असे म्हटले आहे की एखाद्या मनुष्याचे जीवन जरी पापमय असले तरीही त्याने भगवंतांची पूर्ण शरणागती स्वीकारल्यास भगवंत त्याचे संपूर्ण संरक्षण करतात. म्हणून भगवंतांना शरण गेलेला मनुष्य पापमुक्त होतो, हे अटळ सत्य आहे. जरी एखाद्याने प्रत्यक्ष पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांचा अपराध केलेला असला तरी देखील त्याने भगवंतांच्या नामाचा आश्रय घेतला व हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे असा मंत्रजप केला तर त्याचा उद्धार होऊ शकतो. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर सर्व प्रकारची पापे नष्ट करण्यासाठी हरे कृष्ण मंत्र अत्यंत उपयुक्त आहे. म्हणून एखाद्याने हरे कृष्ण मंत्राप्रती अपराध केले तर मात्र त्याच्या उद्धाराची शक्यता नाही. नाम अपराध खालीलप्रमाणे आहेत. 1. महामंत्राचा प्रचार करण्यासाठी आपले संपूर्ण जीवन समर्पित केलेल्या भक्तांची निंदा करणे. 2. भगवान शिव आणि भगवान ब्रह्मदेव या देवतांच्या नामांना भगवान विष्णूंच्या नामा इतकेच श्रेष्ठ किंवा त्यांच्या नामापेक्षा स्वतंत्र समजणे. कधी कधी नास्तिक लोक असे म्हणतात की पूर्ण पुरुषोत्तम भगवान विष्णू यांचे नाव हे कोणत्याही देवी देवतांच्या नावा इतकेच शक्तिशाली आहे. परंतु भक्ताला माहीत असते की कोणतीही देवता कितीही महान असली तरीही ती पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांनी इतकी शक्तिशाली होऊ शकत नाही. म्हणून जर एखाद्याने असा विचार केला की आपण काली काली किंवा दुर्गा दुर्गा असा जप केला आणि तो जप हरे कृष्ण मंत्राच्या जपा इतकाच उपयुक्त आहे तर तो सर्वात मोठा अपराध होय. 3. आध्यात्मिक गुरुच्या आदेशांचे पालन न करणे. 4. वैदिक शास्त्रे किंवा त्यांच्या प्रमाणांची अवज्ञा करणे. 5. हरे कृष्ण मंत्राच्या जपाचा महिमा काल्पनिक समजणे. 6. हरे कृष्ण मंत्राचा काहीतरी कृत्रिम अर्थ लावणे. 7. हरे कृष्ण महामंत्राच्या बळावर पापकृत्य करणे. एखाद्याने असा विचार करू नये की महामंत्राचा जप करून आपण सर्व पापांपासून मुक्त होत असतो, म्हणून आपण पापकृत्य करीत राहावे आणि त्यानंतर पापाचा क्षय करण्यासाठी हरे कृष्ण महामंत्राचा जप करावा. अशी वृत्ती अतिशय अपराधी आहे आणि म्हणून ती आपण टाळली पाहिजे. 8. हरे कृष्ण मंत्राला वेदांमध्ये वर्णित कर्मकांडासमान समजणे. 9. एखाद्या अश्रद्धाळू मनुष्याला महामंत्राच्या जपाचा महिमा वर्णन करून सांगणे. कोणीही महामंत्राचा जप करू शकतो, परंतु प्रारंभी भगवंतांच्या दिव्य शक्तीविषयी एखाद्याला उपदेश करू नये. पापी लोकांना भगवंतांच्या दिव्य महिम्याविषयी काहीच माहिती नसते, म्हणून त्यांना या संबंधी उपदेश न करणे हेच बरे. 10. महामंत्राच्या जपावर पूर्ण विश्वास नसणे आणि या संबंधी इतके उपदेश ऐकूनही विषयांवर आसक्त राहणे. स्वतःला वैष्णव मानणाऱ्या प्रत्येक भक्ताने इच्छित ध्येय प्राप्तीसाठी या अपराधांपासून स्वतःला वाचविले पाहिजे. हरे कृष्ण माताजी. म्हणजे हे सगळे नाम अपराध आहेत. हे नाम अपराधांचं मूळ कारण काय असतं की आपण जे चॅन्टिंग करतो ते इनअटेंटिव्ह असतं. लक्षपूर्वक जेव्हा आपण जप करतो तेव्हा हळूहळू आपल्याला जाणवतं की हे अपराध आता आपण करत नाही.
पण ते ती एक ग्रॅज्युअल प्रोसेस असते आणि आपल्याला काय करायचंय की फक्त अटेंटिव्ह चॅन्टिंग करायचंय आणि अटेंटिव्ह चॅन्टिंग, क्वालिटी चॅन्टिंग हे करायचंय. त्याच्यामुळे आपल्याला लक्षपूर्वक हे अपराध टाळले पाहिजेत आणि हे कसं आहे की आपण जप करतोय, अर्चविग्रहांची पूजा करतोय, सेवा करतोय, पण आपल्याला लक्षात येतं तरी आपली तितकी प्रगती होत नाहीये. तर का प्रगती होत नाहीये? कारण हे अपराध आपण करतोय म्हणून, कळत न कळत. बरं, तुम्हाला काही प्रश्न आहेत का? मी जरा हे रेकॉर्डिंग बंद करते.